नमस्कार. आज आपण बनवणार आहोत मसाला डोसा रेसिपी. त्यासाठी आपण 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत, भिजवून ठेवलेले. 2 वाट्या तांदूळ, पाऊण वाटी उडीद डाळ आणि एक छोटी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. भिजवून ठेवलेली आहे रात्रभर. सांबारसाठी आपण तुरीची डाळ शिजवून घेतली, फोडणी दिली, जिरे मोहरीची फोडणी दिली. डाळ शिजून तयार झालेली आहे. छान डाळ शिजलेली आहे. फोडणी करून घ्यायची आहे.